नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात अल्पावधीतच विश्वसनीय ठरलेलं अग्रगण्य असं निर्भीड, निस्वार्थ, रोखठोक, निरपेक्ष, दर्जेदार माध्यम उत्तर महाराष्ट्र टाइम्स नव्या युगाच्या दृष्टिक्षेपात अस्मिता उत्तर महाराष्ट्राची लवकरच येते नव्या रूपात। साई संस्थान एम्प्लॉईज सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत सोमवारी सर्व अर्ज छाननीत वैध ठरले असून 126 उमेदवार राहिले आहेत। 30 जानेवारी रोजी अंतिम माघारीच्या दिवशी चित्र पुढे येणार आहे। मोठ्या प्रमाणावर अर्ज हे भावी संचालकांसाठी डोकेदुखी ठरणारी बाब आहे। 17 जागेसाठी 11 फेब्रुवारीला मतदान होणार आहे। विखे गटाची एक हाती सत्ता असताना इतक्या मोठ्या प्रमाणावर अर्ज कसे दाखल झाले याबाबत सभासदांमध्ये चर्चा सुरू आहे। या निवडणुकीत जवळपास 4 पॅनल होण्याची शक्यता निर्माण झाली असून यात होणारा विठ्ठल पवार वगळता सर्व पॅनल हे विखे समर्थक असल्यामुळे विखे यांच्या भूमिकेवर बरेच काही अवलंबून असलं तरी मोठ्या प्रमाणावर अर्ज ही निवडणूक चुरशीची आणि लक्षवेधी ठरेल असा सभासदांचा सूर आहे। उत्तर महाराष्ट्र टाइम्स साठी किशोर पाटणी, शिर्डी।